नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉब मध्ये। मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन महत्त्वाच्या भरतीबाबतचा अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये घेत आहोत। मुंबई उच्च न्यायालयामार्फत ही भरती जाहिरात जी आहे ती एकाने प्रसिद्ध झालेली आहे। एक चांगली संधी आहे, अनेक दिवसानंतर न्यायालयातली भरतीसाठी तुम्ही प्रयत्न करू शकता। टोटल नंबर ऑफ वॅकन्सी ज्या भरल्या जाणार आहेत त्या 247 जागा आहेत। नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत मित्रांनो, तुम्ही नक्की प्रयत्न करा। वेतन 19,963,200 या पेस्केलमध्ये मिळत आहे, त्याबाबत तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही। कायमस्वरूपी भरती आहे, ज्यासाठी अर्ज करण्यासाठी फी मात्र 25 रुपये आकारलेली आहे। डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचा अपडेट घेणार आहोत। त्या अगोदर महाजॉब चॅनल नवीन असाल अजून चॅनलला सबस्क्राईब करून नक्की करा। जॉब रिलेटेड डेली अपडेट तुम्हाला देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत असतो। चॅनलला सबस्क्राईब करा, त्या आपली बेल आयकॉन क्लिक करून तुम्ही नोटिफिकेशन ऑन करू शकता, जेणेकरून जे काही डेली अपडेट आम्ही तुम्हाला देत असतो ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील। तर बघा मित्रांनो, ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती मुंबई हायकोर्ट यांच्यामार्फत प्रसिद्ध झालेली आहे। यामध्ये त्यांनी असं म्हणलेलं आहे की रजिस्ट्री ऑफ हायकोर्ट बॉम्बे इज ग्रँटेड परमिशन टू प्रिपेअर सिलेक्ट लिस्ट ऑफ 206 अँड वेट लिस्ट ऑफ 41 कॅन्डिडेट। थोडक्यात या ठिकाणी फॉर द पोस्ट ऑफ क्लर्क अर्थात लिपिक पदासाठी ही 247 जागांसाठी मित्रांनो भरती या ठिकाणी होत आहे। या ठिकाणी तुम्ही बघू शकता ज्यामध्ये एक्झिस्टिंग 82 वॅकंट पोस्ट आहेत अँड वॅकन्सी ऑफ 133 पोस्ट एक्सपेक्टेड टू अराइज इन द नेक्स्ट 2 इयर्स, जस्ट टोटल ऑफ 215। थोडक्यात या ठिकाणी जर बघितला मित्रांनो, या ठिकाणी 206 आणि वेट लिस्ट 41 कॅन्डिडेटची जे होणार आहे त्यामध्ये एक्झिस्टिंग 82 वॅकन्सीज आहेत आणि फ्युचरच्या काळामध्ये येणाऱ्या जागा 2 वर्ष त्या सुद्धा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत। मात्र जे सिलेक्शन होईल मित्रांनो ते सिलेक्ट लिस्टमध्ये 206 कॅन्डिडेट असतील आणि वेट लिस्टमध्ये 41 कॅन्डिडेट असतील, ज्यांची व्हॅलिडिटी या ठिकाणी जर तुम्ही बघितला सिलेक्ट लिस्ट अँड वेट लिस्ट शॅल बी फॉर पिरियड ऑफ 2 इयर्स सिन्स द डेट ऑफ देअर नोटिफिकेशन, म्हणजे 2 वर्षापर्यंत ती सिलेक्ट लिस्ट अँड वेट लिस्ट ग्राह्य धरली जाणार आहेत। टोटल 247 जागा या ठिकाणी ज्या आहेत त्या मित्रांनो भरल्या जातील। त्यानंतर यापुढेच त्यांनी असं म्हटलेलं आहे की क्लर्क या पदासाठी ज्या भरल्या जाणाऱ्या जागा आहेत त्यासाठी तुम्हाला सॅलरी जर बघितला तर S6 मधला पे स्केल तुम्हाला पे मॅट्रिक्स मिळत आहे 19,963,200 प्लस तुम्हाला ऑदर अलाउन्स जे असतील ऍज पर रोल त्या ठिकाणी मिळत आहेत। सॅलरी बद्दल तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही मित्रांनो। बेसिक पे किंवा पे स्केल हा 7 CPC नुसार 7व्या वेतन आयोगानुसार तुम्हाला मिळत आहे, त्यामुळे तुम्ही प्रयत्न यासाठी नक्की करू शकता। दुसरी महत्वाची गोष्ट, हायकोर्टद्वारे सिलेक्शन असल्या याची रिक्रुटमेंट प्रोसेस असते ती फार लवकर पार पाडली जाते, त्यामुळे तुम्ही नक्की यासाठी इंटरेस्टेड असाल तर अप्लाय करून प्रयत्न करू शकता। सर्वात महत्वाचं म्हणजे क्लर्कच्या 237 जागांसाठी क्वालिफिकेशन आपण काय लागणार आहे ते आता बघूया। त्यामध्ये बघा एलिजिबिलिटी क्रायटेरिया क्वालिफिकेशन मध्ये बघा, अ कॅन्डिडेट फॉर बिंग एलिजिबल मस्ट बी ग्रॅज्युएट ऑफ एनी रेकॉग्नाइज युनिव्हर्सिटी इन एनी फॅकल्टी। कोणत्याही विषयातील पदवी असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता, पण जर तुमच्याकडे लॉची डिग्री असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स मिळेल, पण नॉट नेसेसरी, गरजेचं नाही। इतर क्वालिफिकेशन इतर पदवीधर सुद्धा यासाठी एलिजिबल होतो अप्लाय करण्यासाठी। त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट, मस्ट हॅव पास गव्हर्नमेंट कमर्शियल सर्टिफिकेट एक्झामिनेशन ऑर एक्झामिनेशन कंडक्टेड बाय गव्हर्नमेंट बोर्ड ऑर गव्हर्नमेंट सर्टिफिकेट इन कॉम्प्युटर टायपिंग बेसिक कोर्स GCC, TBC ऑर ITI फॉर इंग्लिश टायपिंग विथ स्पीड ऑफ 40 वर्ड्स प्रति मिनिट। थोडक्यात 40 वर्ड्स प्रति मिनिटचे तुमच्याकडे गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट किंवा गव्हर्नमेंटची एक्झाम जी असते ती तुम्ही पास करणे आवश्यक आहे या पदासाठी अप्लाय करण्यासाठी। फक्त इंग्लिश टायपिंग मागितलेलं आहे, मराठी टायपिंग मागितलेलं नाही आहे। इंग्लिश टायपिंग सुद्धा 40 वर्ड्स प्रति मिनिट असणे आवश्यक आहे। त्यानंतर मस्ट पजेस कम्प्युटर सर्टिफिकेट अबाउट प्रोफिशियन्सी इन ऑपरेशन ऑफ वर्ड प्रोसेसर इन विंडोज अँड लिनक्स इन एडिशन टू MS Office, MS Word, Word 7 अँड ओपन ऑफिस ऑर्गनायझेशन ऑप्टेन फ्रॉम एनी सच ऑफ द इन्स्टिट्यूट। थोडक्यात तुमच्याकडे कॉम्प्युटर सर्टिफिकेट सुद्धा असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये सर्टिफिकेटचे ऑप्शन त्यांनी कोणकोणते दिले आहेत बघा, तर NICI, DOE, CCI, APTEC, NIT, CDAC, डाटा प्रो, SI, बोस्टन क्रेडिट किंवा MSIT, यापैकी कोणतेही एक सर्टिफिकेट असेल किंवा A, B किंवा M यापैकी कोणतेही एक सर्टिफिकेट असेल तरी तुम्ही यापैकी मित्रांनो पदांसाठी अप्लाय करू शकता। A to M मधलं कोणतेही एक सर्टिफिकेट असेल तरी तुम्ही एलिजिबल होता यासाठी अप्लाय करण्यासाठी। थोडक्यात जर क्वालिफिकेशन शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर कोणतीही पदवी ज्यामध्ये लॉची असेल तर प्रेफरन्स मिळेल। दुसरी गोष्ट, इंग्लिश टायपिंग 40 वर्ड्स प्रति मिनिटचं टायप तुमच्याकडे सर्टिफिकेट, आणि तिसरी गोष्ट कॉम्प्युटर सर्टिफिकेट MSIT किंवा या व्यतिरिक्त कोणतंही मेन्शन केलेलं या ठिकाणी असेल तर तुम्ही यासाठी इलिजिबल होता अप्लाय करण्यासाठी। त्यानंतर मित्रांनो यासाठी एज लिमिट बघा, ऑन द डेट ऑफ पब्लिकेशन ऑफ ऍडव्हर्टाइजमेंट एज ऑफ द कॅन्डिडेट शुड नॉट बी लेस दॅन 18 इयर्स अँड मोर दॅन 38 इयर्स अँड इन केस ऑफ जनरल कॅटेगरी आहे नॉट मोर दॅन 43 इन केस ऑफ शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, अदर बॅकवर्ड क्लास ऑर स्पेशल बॅकवर्ड क्लास। थोडक्यात 18 ते
38 वर्षे एज लिमिट ओपनसाठी राहील. आणि जे कॅटेगरीमध्ये आहेत शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, अदर बॅकवर्ड क्लास आणि स्पेशल बॅकवर्ड क्लास त्यांना 18 ते 43 वर्षे एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे. प्लस या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्हाला एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये ॲडिक्युएट नॉलेज ऑफ मराठी लँग्वेज, मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला असणे आवश्यक आहे, ही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर यासाठी मित्रांनो एक्झाम कशा प्रकारे होणार आहे बघा. तर पहिला तुमचं शॉर्टलिस्टिंग होईल मित्रांनो कॅन्डिडेट्सचं, आणि जे शॉर्टलिस्ट केलेले कॅन्डिडेट असतील त्यांचा 90 मार्क्सची एक्झाम त्यांची या ठिकाणी 1 आवर ड्युरेशनमध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप जी असणार आहे ती कंडक्ट केली जाईल. ज्यामध्ये सब्जेक्ट बघा कोणकोणते आहेत, मराठी लँग्वेज नंबर ऑफ क्वेश्चन 10 मार्क्स 10 असतील, ग्रामर कन्स्ट्रक्शन ऑफ सेंटेन्स 20 ऑफ वर्ड्स असणार, इंग्लिश ज्यामध्ये स्पेलिंग ग्रामर कन्स्ट्रक्शन ऑफ सेंटेन्स 20 ऑफ वर्ड्स 20 मार्क्स या ठिकाणी आलो आहे, जनरल नॉलेज क्वेश्चन ऑन डेली इव्हेंट्स अँड एक्सपिरियन्स वर्क ऑफ एमिनेंट पर्सन्स याबाबत तुम्हाला 10 क्वेश्चन विचारले जातील 10 मार्कांसाठी, जनरल इंटेलिजन्स 20 क्वेश्चन 20 मार्कांसाठी आहेत मित्रांनो, टेस्ट क्वांटिटी एप्टिट्यूड बद्दल असणार, अरिथमेटिक एडिशन सबस्ट्रॅक्शन मल्टिप्लिकेशन डिव्हिजन एव्हरेज याचे 20 क्वेश्चन 20 मार्कांसाठी, आणि कॉम्प्युटर रिलेटेड जनरल क्वेश्चन 10 क्वेश्चन 10 मार्कांसाठी राहणार आहेत. मिनिमम पासिंग मार्क 45 तुमचे या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेले आहेत. 90 मार्कांचा तुमचा पेपर राहणार आहे, टोटल ड्युरेशन 1 तासाचं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सिलेबस ऑलरेडी त्यांनी मेन्शन केलेला आहे, यानुसार तुम्ही प्रिपरेशन करू शकता. त्यानंतर यासाठी मित्रांनो जर बघितला तर शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट असतात त्यांची मित्रांनो 20 मार्कांची टायपिंग टेस्ट होईल, ज्याचे तुम्हाला बोलवलं जाईल. द इंग्लिश टायपिंग टेस्ट विल बी टेकन ऑन कॉम्प्युटर ओनली, ही कॉम्प्युटर तुमची टेस्ट होणार आहे. ज्यासाठी तुम्हाला मित्रांनो ओनली कॅन्डिडेट क्वालिफाईंग टायपिंग टेस्ट विल बी कॉल फॉर व्हॉइस वरचा इंटरव्ह्यू ऑफ 40 मार्क्स. थोडक्यात टायपिंग टेस्ट जी 20 मार्काची होईल त्यानंतर तुमचं 40 मार्काचा इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला बोलवलं जाईल असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. स्क्रीनिंग अँड टायपिंग टेस्ट ऑफ द एलिजिबल शॉर्टलिस्ट कॅन्डिडेट विल बी डिस्प्ले ऑन द ऑफिशियल वेबसाईट. थोडक्यात जी टायपिंग टेस्ट असेल त्यासाठी लागणाऱ्या कोणकोणती नावे आहेत किंवा टायपिंग टेस्टसाठी सिलेक्ट झालेली कॅन्डिडेटची नावे आहेत ती डिस्प्ले केली जातील ऑफिशियल वेबसाईटवर, जी तुम्हाला रेग्युलरली व्हिजिट करावी लागेल असं ते या ठिकाणी म्हणत आहेत. त्यानंतर यासाठी सिलेक्शन प्रोसिजर शॉर्टमध्ये बघितला तर पहिली तुमची एक्झाम होईल मित्रांनो शॉर्टलिस्ट झालेल्या कॅन्डिडेटची, ज्यामध्ये मिनिमम तुमचे जर मार्क्स बघितला तर 45 मार्क्स तुम्हाला 90 पैकी मिळवणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमची टायपिंग टेस्ट होईल 20 मार्कांची, आणि टायपिंग टेस्टमध्ये सिलेक्ट झाल्यानंतर 40 मार्कांची तुमचा इंटरव्ह्यू राहणार आहे, आणि या बेसिसवर तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर यासाठी रजिस्ट्रेशन फी बघा, ऑनलाईन अप्लाय करताना 25 रुपये होईल. मात्र जे कॅन्डिडेट ऑनलाईन एक्झाम अप्लाय केल्यानंतर शॉर्टलिस्ट होतील एक्झामसाठी, एक्झाम देण्यासाठी जी पहिली स्टेज आहे त्यावेळी मित्रांनो तुम्हाला जे जे कॅन्डिडेट एक्झामसाठी शॉर्टलिस्ट झालेले आहेत त्यांना 250 रुपये फॉर्म फी भरावी लागणार आहे, एक्झामिनेशन फी भरावी लागणार आहे ऑनलाईन मोडमध्ये. त्यानंतर तुम्ही जी पहिली जी 25 रुपये फॉर्म फी भरणार आहे, फॉर्म भरताना ती SBI कलेक्टद्वारे भरू शकता, अर्थात ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला याची लिंक मिळून जाईल ज्याद्वारे तुम्ही भरू शकता. आणि दुसऱ्या फी बद्दल त्यांनी आता सध्या मेन्शन केलेलं नाही कशा प्रकारे भरू शकता ती, मात्र ती नंतर तुम्हाला समजून जाईल ज्यावेळी शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेटची एक्झाम होईल. त्यानंतर यासाठी मित्रांनो इन्स्ट्रक्शन बघा, तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन करेन. फक्त 15 दिवस आहेत ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी, 23/12 पासून 6/1/2022 पर्यंत तुम्ही यासाठी 11 ते 5 पर्यंत, अर्थात थोडक्यात 23/12/2021 6/1/2022 5 वाजेपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. याच्या लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन करेन, जिथे जाऊन तुम्ही नोटिफिकेशन वाचू शकता आणि यामध्ये डिटेलमध्ये माहिती घेऊन जर क्वालिफाय होत असाल तर यासाठी अप्लाय करू शकता. नंबर ऑफ वॅकन्सीज चांगले आहेत मित्रांनो, तुम्ही नक्की यासाठी प्रयत्न करा. आणि जर बघितलं तर इतर रिक्रुटमेंटपेक्षा ही रिक्रुटमेंट प्रोसेस फार लवकर पार पाडली जात असते, त्यामुळे लवकरात लवकर नोकरी मिळवण्याची तुम्हाला संधी या ठिकाणी मिळत आहे. याबाबत काही डाऊट असतील तर कमेंट करा. महाजॉब चॅनलनुसार चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यावरील बेल आयकॉन क्लिक करा जॉब रिलेटेड अपडेट सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. धन्यवाद.